हरि ओम श्री राम अंबज्ञ। मी हरिसिंह गाडगे, पाटण मावशी उपासना केंद्र। मी बापूंच्याकडं कसा काय यायला लागलो ते एक थोडं शेअर करतो। मी 2003 मुंबईला आलो। मुंबईला आलो तर असतो तर मी जिथे राहत होतो प्रतीक्षानगरला गाळ्यावरती, तिथे बापूंचा फोटो देवाऱ्यावरती असं पुजलेला होता। पुजलेला असताना तर मी माझ्या मित्राला विचारलं की हे कोण आहेत, तो मला बोलला की हे बापू आहेत बांद्रेला असतात। तर माझ्या मला एक आवड निर्माण झाली त्यांच्याकडे जायची। तर मी हा जो रोजच्या रोज देवपूजा करत असताना मला माझ्या कामाची ड्युटी लेट असायची, मी नंतर देवपूजा करायचो रोज जाताना। मी माझ्या मित्राला सांगितलं मला एकदा बापूंच्याकडे जायचं आहे। मी बापूंच्याकडे, त्यानं मला जुईनगरला बापूंच्याकडे घेऊन गेलो। जुईनगरला गेलो, मोठं एवढा मोठा कार्यक्रम होता जुईनगरला, दर्शन वगैरे झालं, फोटो वगैरे घेतला, मस्त वाटलं, फ्रेश वाटलं, समाधान वाटलं। बापूंच्याकडे गेलो, कुठेतरी एक आशेचं किरण निर्माण झालं मनात की हा हा हे कोणतरी आहे, हे आपल्याला म्हणजे बरं वाटलं, जरा समाधान वाटले त्यांना पाहून। बापू काही नव्हते पण दर्शन घेतले, बापूंचा फोटो घेऊन परत नंतर मी मुंबई सोडली। 2005-06 मुंबई सोडली आणि परत मी गावाला गेलो। फोटो माझा तसाच खिशात होता, मी घरी पण एक फोटो ठेवला आणि माझ्या खिशात एक फोटो ठेवला। फोटो ठेवला असताना एक पाटण उपासना केंद्राचे, मला माहीत नव्हतं पाटण उपासना केंद्र चालू आहे। पाटण उपासना केंद्राचे एक ग्रस्त आले माझ्या घरी, त्यांनी मला विचारलं बापूंचा फोटो हा म्हणजे पाहिलेला, म्हणजे माझा फोटो बापूंचा देवऱ्यात ठेवला होता। त्यांनी मला विचारलं हे हा फोटो तू कसा काय तुझ्याकडे आला, तर मी त्यांना म्हटलं की हे बापू आहेत, मी त्यांना एकदा जुईनगरला ह्यांचा कार्यक्रम गेलो होतो कार्यक्रमासाठी। तर तू मला बोलला की पाटण उपासना केंद्राला काय येत नाहीस, मी म्हटलं पाटण उपासना केंद्र मला काय माहीतच नाही। तर मला त्यांनी सांगितलं की पाटण उपासना केंद्राला यायचा। मी एकदा पाटण उपासना केंद्र चालू केले, असं दिवस निघत निघत गेलेत। तर त्यांनी मला, त्यांना मी एक प्रश्न केला, त्यांनी मला मला ते मला म्हटले तर तुला टेन्शन काय ते डोक्यात आहे, म्हटलं हो, म्हटलं माझ्या जरा डोक्यात टेन्शन आहे, म्हटलं माझं घरगुती जरा टेन्शन आहे, आमचे वडील वारलेत 2008 आणि वडील वारले तर वडिलांनी जमिनीच्या वादात वडील आमचे वारले, वडिलांना टेन्शन होतं जमिनीच्या वादाचं, घरगुती वाद होता जमिनीचा, ते वाद होता तर काय मिटतच नाही। तर तू मला बोलला की तुला हा वाद तू बापूंना का सांगितला नाहीस, तर मी म्हटलं बापूंना कसं सांगायचं। तो मला बोलला की तू चल बापूंना बापूंच्याकडे, तुला मी बापूंनी अनिरुद्ध पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेच्या वेळा तुला बापूंना तू सांग तुझे काय तुझ्या मनात शेअर काय ते कर। मी म्हटलं ठीक आहे चालते। तर त्यानं मला मुंबईला घेऊन आला बांद्रेला। अनिरुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम मी पहिल्यांदाच बापू एवढा मोठा कार्यक्रम बघितला होता। तर 2013 पौर्णिमा, अनिरुद्ध पौर्णिमा, पूर लोक होते, मी पण सगळं पूर्ण एवढे बापू भक्त बघून जरा हादरलोच। बापू लांब स्टेजवर होते, फार लांब होते बापू, मला पण फूर छोटेसे बापू दिसत होते तिथं। तर मी बापूंना वडिलांचे वारलेत त्यावेळा वडिलांनी जी गोष्ट सांगितली मला मरताना की जमिनीची काय गोष्ट असते माझ्या मनात होती ती मी बापूंना सांगितली। बापूंना सांगितलं की असाची माझी गोष्ट वडिलांची जी काय आहे ती बापूंना मी माझ्या मनाने शेअर केली। तिथून झालं, तिथून मी परत गावाला निघून आलो। माझ्या देहातून बापू ह्या निघूनच गेलेत की बापूंना आपण काय सांगितलं हे लक्षातच निघून गेलं। गावाला आलो, गावाला आल्यानंतर एक देवळाजवळ मंदिराजवळ असंच मी सहज उभा होतो, तर माझा मित्र आला, मला म्हटला काय प्रॉब्लेम आहे टेन्शनमध्ये दिसतोस, तर त्यांनी मला सांगितलं की मी त्यांना सांगितलं असं असं माझा जरा प्रॉब्लेम आहे घरगुती, म्हटलं जरा जमिनीचा वाद चालू होता, त्यात म्हटलं माझे वडील वारलेत। तर तो मला बोलला की चल तुला तू 7-12 वगैरे म्हटला काढून ठेव, आपण ते काम तुझं करून टाकू। तर असंच चक्र जे चालू झालं, परत मी चुलत्यांना वगैरे सांगितलं, माझे चुलते आहेत त्यांना सांगितलं, म्हटलं माझ्या जेवी नावं करून द्या, ते पण तयार झालेत। असं असं योगायोग आला आणि हळूहळू असं सगळी एकत्र सगळी जमून आलीत। आणि या माझ्या वडिलांनी अख्ख्या आयुष्यभर ती ज्या जमिनीसाठी जे कष्ट केलं जे राबलं ती ती जमीन हळूहळू थोडी एका महिन्याच्या मला बापूने माझ्या सद्गुरूंनी माझ्यावर नावं करून दिली आणि सद्गुरू कृपेने व्यवस्थित सगळं झालं। जे माझ्या वडिलांना अख्ख्या आयुष्यभर ते एकांना करता आलं नाही तेवढं माझ्या बापूंनी एवढ्या 8-15 दिवसात सगळं चक्र मिळून महिन्याच्या 7-12 तयार करून दिला। हरिओम श्रीराम अंबज्ञ।